No sta gavet. मस्त यम्मी. कुरडायचं आहे ना, एकतर ती बनवायला मेहनत आहे, पण त्याचं जे फळ आहे ना ते आपण वर्षभर खात राहतो. म्हणजे एकदा कष्ट करायचं पण वर्षभर कुरडई मिळते. पण हा एकमेव प्रकार असा आहे ना की याचं फळ तुम्ही वर्षभर खाता पण इन्स्टंट पण खायला मिळतं. म्हणजे हा कुरडईचा चीक आहे ना, हा चीक, या चिकावर मस्त साजूक तूप घालायचं आणि असा हा मस्त गरमागरम हा चीक खायचा, अतिशय पौष्टिक असतो. क्या बात आहे. आणि ताजा ताजा खायला भारी लागतोच, पण आहा हा तुम्ही कुरड्या बघा काय मस्त तिप्पट कुरड्या फुलत आहेत, तार काय सुंदर आलेली या कुरड्यांना. आणि मुख्य म्हणजे आह जाऊ दे, अचूक रेसिपी आहे, रेसिपीचं सुरू करूया. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण 1 किलोच्या अचूक प्रमाणात कुरडई कशी बनवायची ते बघणार आहोत. 2017 साली 1 किलोच्याच प्रमाणात कुरडई कशी बनवायची ते मी पोस्ट केलं होतं, आईसोबत रेसिपी पोस्ट केली होती, पण तिथं बरीच जुनी झाली, कॅमकॉर्डरवर शूट केली होती, तेव्हा DSLR पण नव्हतं माझ्याकडे. सो म्हणून म्हटलं की पुन्हा एकदा फ्रेश व्हिडिओ बनवावा. तर 1 किलोच्या प्रमाणातलेत ना खूप सारे व्हिडिओ 2016-17 मी पोस्ट केले होते. सो जाऊन नक्की चेक करा. 1 किलोचे मसाले आहेत, प्रसादाचा शिरा आहे, कुरड्या आहेत, पापड्या आहेत. सो नक्की चेक करा. सो आता इथे 1 किलो मीठ हा लोकवान गहू घेतलेला आहे. गव्हाची कुरडई करायची असेल ना तर शक्यतो खपली गहू वापरावा, त्याची कुरडई छान होते, पण मी इथे लोकवान गहू घेतला आहे. अगदीच खपली नसेल तर घरात जो अवेलेबल आहे तो घ्या. हा गहू छान स्वच्छ धुवून घ्यायचा 3 ते 4 वेळा. धुण्यापूर्वी निवडून घ्यायचा, पाखडून घ्यायचा, जेणेकरून त्यात काही खडे असतील, माती असतील तर ते निघून जाईल. सो हा 3 ते 4 वेळा कमीत कमी स्वच्छ धुवून घ्यायचा. चला तर मग गहू इथे छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बोका आहे, तुम्हाला माहिती आहे कुठला बोका आहे ते. आता यामध्ये पाणी घालायचं. गव्हामध्ये कचरा, पोरकीड वगैरे काही नाही ना, हे नक्की चेक करा गहू वापरण्यापूर्वी. आता पाण्यामध्ये 3 दिवस हे गहू आंबवून घ्यायचे. पण 3 दिवस गहू आंबवत असताना दर दिवशी यातलं पाणी आपल्याला उपसून काढायचं. ये चला. आता हे गहू मी भिजण्यासाठी ठेवले होते, 1 दिवस पूर्ण झालेला आहे. तुम्ही बघू शकाल हलके हलके गहू फुलायला सुरुवात झाली आहे. आता आहे ना या स्टेजला काय करायचं, या स्टेजला यातलं पूर्ण पाणी उपसून काढायचं. गहू 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे, पुन्हा ताजं पाणी टाकायचं आणि पुन्हा हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. आता हा आहे Day 2. आता आज पण 2 दिवस गहू भिजलेले आहेत, आज पुन्हा हे स्वच्छ धुवून घ्यायचे, खळखळून धुवून घ्यायचे स्वच्छ पाण्यामध्ये. यातलं पाणी उपसून काढून द्यायचं, ताजं पाणी घालायचं आणि पुन्हा आता आणखी 1 दिवस हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि आज आहे Day 3. येस, तिसऱ्या दिवशी पण सेम प्रोसेसच करायची. तिसऱ्या दिवशी देखील गहू स्वच्छ धुवून घ्यायचे. तिसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकाल ते छान टमटम फुगलेले आहेत. ॲक्च्युली मी हे बोलते आहे पण ही प्रोसेस नंतर होणार आहे, राईट? ते मी सेपरेट शूट करते, नाही तर तुम्हाला वाटेल मी 3 दिवस असंच राहतो मी आंघोळ न करता. सो तिसऱ्या दिवशी देखील गहू स्वच्छ धुवून त्यातलं पाणी उपसून काढायचं, त्यामध्ये पाणी घालायचं आणि पुन्हा 1 दिवसासाठी ठेवून द्यायचं. असं पूर्ण 3 दिवस आपल्याला हे गहू आंबवून. चला, आज आहे Day 4, चौथा दिवस आहे. 3 दिवस व्यवस्थित गहू छान आंबलेले आहेत आणि तुम्ही बघू शकाल गहू मस्त असे टपोरे फुललेले आहेत, हलकसे ना असे स्वेल झालेले आहेत आणि छान असे दिसत आहेत. रंगही त्याचा छान बदललेला आहे, जो सोनेरी रंग होता तो हलकासा पांढरट सोनेरी झाला आहे. आता पुन्हा यातलं पाणी काढून घ्यायचं आणि स्वच्छ हे गहू धुवून घ्यायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता चौथ्या दिवशी हे गहू स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता हे गहू घ्यायचं मिक्सरच्या भांड्यात, यामध्ये पाणी घालायचं आणि व्यवस्थित वाटून घ्यायचं. खूप फाईन पेस्ट करायची गरज नाही आहे,
असं थोडंसं हलकंसं भुसभुशीत वाटून घ्यायचं. सगळं हे छानपैकी भिजवलेले गहू वाटून दळून घ्यायचं. चला तर मग आता हे छान वाटून झालं आहे आपले. आता काय करायचं, हे जे वाटण तयार केलं आहे यातला आहे ना हा जो भुसा आहे यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घालून हा स्वच्छ करून घ्यायचा आणि हा जो भुसा आहे यातलं पाणी पिळून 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 भुसा बाजूला काढून घ्यायचा. आता हा जो एका बाजूला जो पांढरं पाणी जमा झालेलं आहे ते आहे चिकाचं पाणी आणि एका बाजूला आहे भुसा. तर भुसामध्ये एकदा आपण पाणी टाकून तो धुऊन घेतला, आता पुन्हा दोनदा त्यामध्ये पाणी टाकून त्यातला चीक निघेपर्यंत, पांढरं स्वच्छ पाणी निघेपर्यंत आणि जो भुसा आहे त्याचा सोनेरी रंग येईपर्यंत हे छान 2 ते 3 वेळा भुशात पाणी घालून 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 ते छान स्वच्छ करून घेणार. आता हे जे पांढरं चिकाचं पाणी आपल्याकडे तयार झालेलं आहे ना त्यामध्ये आपल्याला फिरवायची आहे तुरटी. तुरटीमुळे काय होतं ना, चीक खाली सेटल व्हायला मदत होते, त्याचं पाणी वर तरंगतं आणि ॲट द सेम टाईम कुरडई पांढरी शुभ्र व्हायला मदत होते. त्यामुळे तुरटी जरूर फिरवा. आता तुरटी फिरवल्यानंतर त्यामध्ये पुरेसं पाणी ठेवल्यानंतर हे झाकण ठेवून हा जो चीक आहे हा 1 दिवस मी आता ठेवून घेणार आहे. चला तर इथे हा जो चीक आपण रात्री सेट करण्यासाठी ठेवला होता 1 रात्र झालेली आहे आणि आता बघूयात. आणि इथे तुम्ही बघू शकाल पाणीवर फेसचं पाणी तरंगतंय, म्हणजे आंबलेलं पाणी तरंगतंय आणि चीक खाली छान सेटल झालेलं आहे. आता काय करायचं, आता एक पातेलं घ्यायचं आणि या पातेल्यामध्ये हे वरचं पाणी सगळं काढायचं, चीक डिस्टर्ब नाही झालं पाहिजे. हे पाणी हलकं हलकं वरचं काढून घ्यायचं. आता हे शेवटचं थोडंसं पाणी आहे याच्यात थोडा चीक जायची शक्यता असते म्हणून ही सुजीची चाळणी घेतली आणि त्यातून गाळून घेते, म्हणजे जर चीक काही राहिला तर तो चाळणीवर राहील आणि तो वाया नाही जाणार, तो आपल्याला वापरतो आहे. येस बस, आता यापेक्षा जास्त हे निथळायची गरज नाही आहे. आता हा जो राहिलेला आहे हा खाली आहे सगळा चीक. चं पाणी काढून झाल्यावर जो खाली राहतो पांढरा शुभ्र तो चीक हा काय करायचा, आधी ढवळून घ्यायचा काढण्यापूर्वी, कारण हा खाली बेसला खूप बसतो, चिकटून बसतो, त्यामुळे हा पूर्ण मोकळा करून घ्यायचा. चला आता हा पूर्ण मोकळा केलेला चीक आहे हा आता काढूयात आपण पातेल्यामध्ये आणि हा मोजून घ्यायचा किती भरतो चीक. आता हा एवढा पातेला चीक भरलेला आहे, आता तितकंच मी पाणी घेणार आहे. आता या पातेल्यात आहे ना इथे ही एश दिसते, तितका तो चीक होता. आता याच्यातच मी पाणी घालून घेणार आहे, भांडं विसळून वगैरे घ्यायची गरज नाही आहे. हेच पाणी आता आपण गरम करून घेणार आहोत. हे पातेल्यात मेजर केलेलं पाणी हे असंच छान जाड बुडाच्या पातेल्यामध्ये घालायचं. मीठ घालते चवीपुरतं, साधारण 1 मोठा चमचा, आणि याला एक छान उकळी काढायची या पाण्याला. चला तर मग हा चीक करण्यासाठी मी सज्ज झालेले आहे. हातामध्ये ग्लव आहे, अवनचा ग्लव आहे, आहे म्हणून वापरते, नसेल तर एखादं छान नॅपकिन टॉवेल जाडजूड घ्या फक्त, जेणेकरून पातेलं पकडायला सोयीचं जाईल. आता पाणी पटकन उकळावं म्हणून झाकण ठेवलं. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकाल. आता गॅस एकदम बारीक मंद आचर करून घ्यायचा, उकळी हलकीशी निऊ द्यायची. आता काय करायचं, आता यामध्ये ना हा चीक एका हाताने थोडा थोडा टाकत जायचा आणि दुसऱ्या हाताने मिक्स करत राहायचं, आणि एकदम नाही टाकायचं नाहीतर त्याच्या गुठळ्या होतात. थोडा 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 टाकून असा ढवळत राहायचं. आणि याला शक्यतो तुमच्या घरी कोणी असेल ना मदतीला तर वेल अँड गुड. आणि पातेलं घेताय ना कायम जरा तिप्पट चौपट आकार मोठा घ्यायचा पातेल्याचा, म्हणजे मग तो चीक नंतर जसा शिजतो तसा हातावर उडत नाही किंवा चटका नाही बसत. हे बघा छान अशी संतत धार लावायची आणि दुसऱ्या हाताने हे ढवळत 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 राहायचं. आहा हा, गुठळ्या नाही झाल्या पाहिजे अजिबात. वा, आता ही एक बॅच छान मिक्स झाली आहे. आता लगेच पुढची पण घालते मी आणि ढवळत राहायचं, गुठळ्या अजिबात तर झाल्या नाही पाहिजे. ही स्टेप अत्यंत गरजेची आहे, गुठळ्या न करता चीक हा शिजवून घ्यायचा. आणि आता हे
शेवटचं उरलेला पण मी घालून घेते आणि आता इथून पुढे मात्र मी लाटण्याचा वापर करणार आहे, कारण आता याची कपॅसिटी संपलेली आहे. आता यामध्ये लाटणं घालणार आहे, रवी असेल तर रवीचा वापर करा आणि हे असं छान एकजीव करून घ्यायचं. सगळी शस्त्र सगळी हत्यारं आहेत ना, हाताखाली आधीच काढून ठेवायची जे काही लागणार आहे ते, आणि हा चीक मंद आचेवर एकजीव करून घ्यायचं. आहा हा, आजचा माझा चांगला व्यायाम झालेला आहे. आता इथे बघू शकाल अजिबात गुठळ्या न होता हा चीक मस्त झालेला आहे, त्यावर छान ग्लेज पण आलेला आहे. आता काय करायचं, हे एका बाजूला घ्यायचं, हा खाली चिकटू नये म्हणून काय करायचं ना, अगदी एक चमचा बेसला गरम पाणी टाकायचं, दॅट्स इट. खूप नाही टाकायचं, एकच चमचा. यामुळे काय होतं, खाली एक पाण्याचा थिन लेअर साठतो आणि हा चीक करपतं नाही. ही अगदी आहे ना खूप महत्त्वाची टीप आहे, नक्की फॉलो करा. आता हा सगळा चीक काढून घेते, यावर झाकण ठेवूयात आणि मंद आचर सगळ्यात लोएस्ट टेम्परेचरवर अगदी 5 मिनिटं ठेवायचं आहे. खाली पाण्याचा थर साचलेला आहे त्यामुळे चीक पातेल्याला करपणार नाही. अगदीच तरी तुम्हाला जर कॉन्फिडन्स नसेल तर मग खाली एक जाडपुडाचा तवा ठेवा आणि त्यावर 5 मिनिटं हे छान वाफवून घ्या. चला एक वाफ काढली, आता चेक करूयात. गॅस करते बंद. वा, तुम्ही बघू शकाल मस्त असा ग्लेज चढलेला आहे. आता पुढे काय करायचं, इथे हा साचा घेतलेला आहे, यामध्ये ही शेवची प्लेट लावली आहे. आता थंड पाण्यात बोट बुडवायचं किंवा हात बुडवायचं आणि हात चीक काढून घ्यायचं. ते शक्य नसेल तर एखादा असं स्पॅटोला घ्यायचा आणि हा पाण्यात बुडवून हा साच्यामध्ये चीक घालून घ्यायचा. हे छान असं साचा दाबून दाबून भरून घ्यायचा. ही प्रोसेस आहे ना, ही प्रोसेस मात्र खूप फटाफट करायची. शक्यतो एक असं नॅपकिन हाताखाली ठेवायचं, कारण हे तापतं स्टील असल्यामुळे. चला, हा साचा छान लावून झाला की आता आपण कुरड्या पाडून घेऊ. थोडे कुरडे पाडताना त्याचे तार सेपरेट राहील हा विचार करायचा, अशी लांब लांब पाडायचे आणि एजेस काढून घ्यायचं. वा, काय सुंदर पडते कुरडे. आणि मस्त अशा पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. आता इथून पुढची ही प्रोसेस आहे ना ही खूप फास्ट करायची, म्हणजे चीक आहे ना थंड व्हायच्यात कुरड्या पाडायच्या. चीक जर थंड झाला तर त्याच्या गुठळ्या होतात आणि ही कुरडई अशी छान इझिली पडत नाही, त्यामुळे गरम गरम चीक असताना ही प्रोसेस करायची. चला, शेवटची पण कुरडई झालेली आहे टाकून. तर हे जे प्रमाण आहे, 1 किलो मी गहू घेतलं होतं, तर 1 किलोमध्ये 45 ते 50 छान डिसेंट आकाराच्या कुरड्या बनून तयार होतात. आता हा कागद मी उचलणार आणि उन्हामध्ये ठेवणार आणि एक दिवस उन्हात ठेवला की हलक्याशा ओलसर असतानाच उलटवून घेऊणार आपण. जेव्हा उलटवू तेव्हा दाखवेनच, आणि उलटवून दुसऱ्या बाजूनेही छान कडकडीत वाळवून घ्यायचं. कुरडायचं आहे ना, एकतर ती बनवायला मेहनत आहे, पण त्याचं जे फळ आहे ना ते आपण वर्षभर खात राहतो. म्हणजे एकदा कष्ट करायचं पण वर्षभर कुरडई मिळते. पण हा एक मेव प्रकार असा आहे ना की याचं फळ तुम्ही वर्षभर खाता पण इन्स्टंट पण खायला मिळतं. म्हणजे हा कुरडईचा चीक आहे ना, हा चीक या चिकावर मस्त साजूक तूप घालायचं आणि असा हा मस्त गरमागरम हा चीक खायचा, अतिशय पौष्टिक असतो. क्या बात आहे. चला, आता सकाळ सकाळ या कुरड्या घातल्या होत्या आणि आता वरची बाजू छान सुकत आलेली आहे. आता या उलटवूयात. आता या सगळ्या कुरड्या अशा छान उलटवायच्या आणि 1-3 ते 4 दिवस तरी लागतात या पूर्ण सुकेपर्यंत. ऊन नसेल तरी काहीही हरकत नाही,
तुम्ही फॅनच्या हवेखाली या व्यवस्थित सुकवून घेऊ शकता. पण सुकल्यानंतर शक्य असेल आणि जेव्हा ऊन येईल ना तेव्हा एक दिवस तरी ऊन द्या. म्हणजे काय होतं की त्याला पोरकिडे वगैरे लागत नाही किंवा जाळी लागत नाही आणि वर्षभर या कुरड्या छान टिकतात. चला, या कुरड्या पण आपल्या छान वाळवून झालेल्या आहेत. मस्त ऊन दाखवलं आहे आणि तुम्ही बघू शकाल काय भन्नाट दिसत आहेत. तार मस्त आलेली आहे आणि जरी आपण जाड शेवची प्लेट वापरली होती तरी आहे ना ते वाळल्या की त्या श्रिंक होतात. त्यामुळे शक्यतो आहे ना खूप पातळ शेवची प्लेट अजिबात वापरायची नाही. आता तेलही इथे तापवलेलं आहे, तळूयात. आहा हा, बघा काय चौपट्ट फुललेली आहे कुरडे. मस्त ते काढत टिश्यू पेपरवर आणखी एक तळून दाखवते. मस्त फुलतात या कुरड्या. क्या बात है. इथे बघा कुरड्या काय भन्नाट दिसतात. जवळपास चौपट फुललेले आहेत आकाराला आणि मस्त पांढऱ्या शुभ्र झालेले आहेत तळून. जबरदस्त होतात. तर नक्की बनवून बघा या कुरड्या गव्हाच्या 1 किलोच्या प्रमाणात. ताजी ताजी रेसिपी या वर्षाची. आणि यंदा आहे ना हे सगळं वाळवण्याचे पदार्थ टेस्ट करायला स्पेशल गेस्ट आहेत, मिशलिन स्टार. मस्त यम्मी. खरं का तुला आवडली? छान झाली आहे. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी सोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.